नमस्कार. आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जो ऐकायला खूप प्रेरणादायी वाटतो, पण प्रत्यक्षात आणायला तितकाच कठीण. अगदी आपल्या एका श्रोताने स्वामी विवेकानंदांचे काही भाषण आणि त्यांच्यावरच एक पुस्तक आपल्याला दिलंय. त्यांचा प्रश्न खूप साधा आहे. विवेकानंदचा तो उठा जागे व्हा संदेश तोच आजच्या काळात कसा लागू करायचा, विशेषतः पहाटे लवकर उठण्याच्या बाबतीत. बरोबर, कारण रोज सकाळी अलार्म वाजल्यानंतर अंथरुणातून बाहेर पडणं ही एक वेगळीच लढाई असते, नाही का? अगदी तर आज आपण साहित्याचा आधार घेऊन या विषयांच्या मुळाशी जाऊया. आणि ही चर्चा फक्त पहाटे 4 वाजता उठण्यापुरती नाहीये, तर आपल्या आयुष्याची सूत्र आपल्या हातात कशी लिहायची याबद्दल आहे. उत्तम. चला तर मग सुरुवात करूया त्या आपल्या रोजच्या शत्रूंपासून. तो म्हणजे स्नूज बटन. दिवसाची पहिली लढाई. सकाळचा अलार्म वाजतो आणि त्याच क्षणी परीक्षा सुरू होते. हात पुढे जातो आणि स्नूज फक्त 5 मिनिटं अजून. माझ्या बाबतीतही सुरुवातीला असंच व्हायचं आणि हे जवळजवळ सगळ्यांच्याच बाबतीत होत असतं. पण एक गंमत अशी आहे की ती 5 मिनिटांची झोप नसतेच. मुळी म्हणजे तो एक छोटासा पराभव असतो. आपल्या दिवसावरच नियंत्रण गमावण्याची ती पहिली पायरी असते. पराभव हे जरा जास्तच झालं असं नाही वाटत नाही. यामागे सायन्स आहे. त्याला स्लीप इनर्शिया म्हणतात. स्लीप इनर्शिया. अच्छा, जेव्हा आपण अलार्म बंद करून पुन्हा झोपायचा प्रयत्न करतो तेव्हा आपला मेंदू एका नवीन झोपेच्या चक्रात जायला लागतो. पण ते 5 मिनिट आणि 10 मिनिटं पूर्ण होत नाही. त्यामुळे जेव्हा आपण पुन्हा उठतो तेव्हा आपल्याला फ्रेश नाही, उलट जास्त थकल्यासारखं आणि गोंधळल्यासारखं वाटतं. अरे वा, म्हणजे आपण आराम करण्यासाठी स्नूज दाबतो, पण प्रत्यक्षात आपण स्वतःला जास्त थकवत असतो. अगदी. आणि फक्त शारीरिक थकवा नाही, मानसिक थकवा येतो. पण अनेकांना वाटेल की फक्त 5 मिनिटांनी काय फरक पडतो. वेळेच्या गणितातही आणि मानसिकतेतही. समजा रोज 10 मिनिटे स्नूज केलं. महिन्याला किती झाले? 5 तास. वर्षाला 60 तास. बापरे, 60 तास म्हणजे 2.5 पूर्ण दिवस. आणि 60 तासात काय काय होऊ शकलं असतं याचा विचार करा. पण त्याहीपेक्षा मोठी गोष्ट आहे मानसिकता. ती कशी? तुम्ही दिवसाची सुरुवातच एका पराभूत वृत्तीने करता. तुम्ही स्वतःला एक संदेश देता की माझ्या निश्चयापेक्षा माझा आळस जास्त मोठा आहे. खरं आहे, हा विचारच वेगळा आहे आणि हा विचार मग दिवसभर तुमच्या निर्णयांवर कळत न कळत परिणाम करत असतो. स्वामी विवेकानंद म्हणायचे, आपण जे विचार करतो तेच बनतो. दिवसाची सुरुवातच जर टाळाटाळीने झाली तर दिवस कसा जाईल हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. हा आकड्यांचा नाही तर मानसिकतेचा खेळ आहे. दिवसाची पहिली लढाई जिंकणं किंवा हरणं. मग प्रश्न येतो की हे माहीत असूनही आपण रोज सकाळी ही लढाई का हरतो? आणि याचं उत्तर त्या साहित्यातच आहे. समस्या ही नाही की आपण सकाळी उठू शकत नाही. मग काय आहे? समस्या ही आहे की आपल्याकडे उठण्यासाठी पुरेसं मजबूत कारण नाही. म्हणजे वेळही वाया घालवू नये. एक उदाहरण देऊ शकाल का? नक्की विचार करा ना. ज्या दिवशी महत्त्वाची परीक्षा असते किंवा फ्लाईट पकडायची असते तेव्हा काय होतं? तेव्हा आता अलार्मच्या आधीच जाग येते, बरोबर का? कारण ज्या दिवशी आपल्याकडे एक ठोस न टाळता कारण असतं ते कारण आपल्या झोपेपेक्षा मोठं असतं. म्हणजे आपण आयुष्याच्या बाकीच्या दिवसांना आपण तितकं महत्त्व देत नाही. प्रत्येक दिवसासाठी तसं मजबूत कारण नसतं. अगदी. आणि इथे स्वामी विवेकानंदांचा तो विचार येतो ज्याबद्दल एकदा एका तरुणाने त्यांना विचारलं होतं की स्वामीजी, मी यशस्वी कसा होऊ? आणि स्वामीजींनी दिलेलं उत्तर हे यशाचं सार आहे. ते म्हणाले, एक विचार घे, त्या विचाराला तुझं जीवन बनव, त्याचाच विचार कर, त्याची स्वप्न बघ, त्यावर जग. तो विचार तुझ्या शरीराच्या, मेंदूच्या, स्नायूंच्या प्रत्येक भागात भरू दे. बाकी सर्व सोडून दे. यश तुझंच आहे. हे ऐकायला खूप प्रेरक वाटतं, पण एक विचार घेणं म्हणजे नेमकं काय? आजच्या जगात जिथे करिअर, कुटुंब
आरोग्य सगळं सांभाळायचं. तिथे फक्त एक विचार कसा घ्यायचा उत्तम प्रश्न आहे. तिथे विवेकानंदांना समजून घेण्यात अनेक जण चूक करतात. एक विचार घे याचा अर्थ संन्यास घेणं नाही. मग याचा अर्थ काय आहे? तुमच्या आयुष्याला एक दिशा देणारं एक केंद्रीय ध्येय ठरवणं. तो विचार तुमच्या आयुष्याचा ध्रुव तारा बनतो. अच्छा, एक दिशा. हो, मग तुमचं करिअर, तुमचं आरोग्य, तुमचे नातेसंबंध हे सगळं या ध्रुव ताऱ्याच्या दिशेने जाणारे मार्ग बनवतात. उदाहरणार्थ समजा तुमचा एक विचार असेल की मला माझ्या क्षेत्रात सर्वोत्तम बनायचं आहे, तर मग तुमचं सकाळी लवकर उठणं हे त्या ध्येयासाठी उचललेलं एक पाऊल असेल. तुमचं वाचन, व्यायाम हे सगळं त्या एका मोठ्या चित्राचे भाग बनतील. समजलं? म्हणजे विखुरलेल्या इच्छांना एका ध्येयाच्या धाग्यात ओवळणं. आणि जेव्हा ते ध्येय, ते कारण इतकं मोठं आणि स्पष्ट असेल तेव्हा झोपेपेक्षा ते जास्त महत्त्वाचं वाटू लागतं. मग अलार्मची गरज भासत नाही. तुमचं स्वप्न तुम्हाला जागं करतं. अगदी बरोबर. स्वामी विवेकानंदांच्या म्हणण्यानुसार जर आपलं स्वप्न आपल्याला पहाटे 4 वाजता उठवत नसेल तर ते स्वप्न नाही, ती फक्त एक इच्छा आहे. खूपच प्रभावी विचार आहे. ठीक आहे, समजा एखाद्याला आपलं काही सापडलं, एक मोठं ध्येय मिळालं, तरीही प्रश्न उठतोच. कोणता? पहाटे 4चा. कारण हा वेळेचा अट्ठास आहे. म्हणजे कोणी असेल रात्री उशिरापर्यंत काम करत असेल, नाईट आऊट करत असेल, एक खूप महत्त्वाचा आणि व्यावहारिक प्रश्न आहे. आणि यावर विवेकानंदांचे विचार आणि आजचं विज्ञान याचं मिश्रण खूप रंजक आहे. अच्छा, रात्री जागून काम करणं चुकीचं नाही. प्रत्येकाच्या शरीराचं एक चक्र असतं. पण पहाटेच्या वेळेला, ज्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात, त्याचे काही विशेष फायदे आहेत जे रात्री मिळत नाहीत. आणि यामागे काही वैज्ञानिक कारण आहे. ही फक्त एक पारंपरिक विचार आहे. यामागे ठोस विज्ञान आहे. पहाटे 4 ते 6 या वेळेत आपलं वातावरण सर्वात शांत आणि प्रदूषण विरहित असतं. हवेत ऑक्सिजनची पातळी जास्त असते, हे तर माहीत आहे. पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे या वेळेला आपला मेंदू अल्फा ब्रेन वेव्ह स्थितीत असतो. अल्फा ब्रेन वेव्ह स्थिती म्हणजे एक अशी स्थिती आहे जिथे आपला मेंदू शांत पण अत्यंत सजग असतो. या अवस्थेत आपली शिकण्याची क्षमता, सर्जनशीलता आणि समस्या सोडवण्याची ताकद सर्वोच्च पातळीवर असते. अविश्वसनीय म्हणजे ही वेळ फक्त शांत नसते, तर आपला मेंदूही जास्त ग्रहणक्षम असतो. दिस इज अ गेम चेंजर. नक्कीच जे काम करायला दिवसात 2 तास लागतील ते कदाचित सकाळी 1 तासात होऊ शकतं. म्हणूनच जगातले अनेक यशस्वी लोक सकाळी लवकर उठतात. त्यांना हे रहस्य माहीत आहे. हा फक्त जास्त वेळ मिळवण्याचा प्रश्न नाही, तर दिवसातील सर्वोत्तम वेळेचा सर्वोत्तम वापर करण्याचा प्रश्न आहे. याचं गणितही असेलच. काहीतरी थक्क करणारं गणित आहे. जर जग सकाळी 8 वाजता दिवस सुरू करत असेल आणि आपण 4 वाजता, तर आपल्याकडे रोज 4 तास जास्त आहे. रोज 4 तास म्हणजे वर्षाला 1460 तास होतात. जसं जवळजवळ 60 पूर्ण दिवस. काय सांगताय? वर्षाला 60 दिवस अतिरिक्त म्हणजे 2 महिने जास्त. मी कधी असा विचारच केला नव्हता. या वेळेत एक नवीन भाषा शिकता येईल, एक व्यवसाय उभारू शकतो किंवा स्वतःच्या आरोग्यावर लक्ष देता येईल. हे सगळं ऐकायला खूप छान वाटतंय, पण प्रत्यक्षात आणणं खूप कठीण आहे. सुरुवातीला पहाटे उठताना आळस येतो, अंथरूण मागे उडतं, मन हजार बहाणे देतं. आज खूप थकलोय, उद्यापासून नक्की. हा तर सगळ्यात कॉमन बहाणा आहे. मग या पहिल्या अडथळ्यावर मात कशी करायची? आणि हीच तर खरी लढाई आहे. स्वामी विवेकानंदांच्या भाषेत सांगायचं तर महान कार्यशक्तीने नाही, तर दृढ संकल्पाने होतात. दृढ संकल्प, पहाटे 4 वाजता उठणे, हा तोच पहिला दृढ संकल्प आहे. ही छोटी सवय आहे, पण ती इतर सर्व सवयी बदलण्याची ताकद ठेवते. याला की स्टोन हॅबिट म्हणतात. की स्टोन हॅबिट म्हणजे एक अशी मुख्य सवय जी लागली की बाकीच्या चांगल्या सवयी आपोआप लागू लागतात. जसं की सकाळी लवकर उठल्यावर व्यायाम वेळेवर होतो. व्यायाम केल्यामुळे दिवसभर ऊर्जा राहते. ऊर्जा असल्यामुळे कामात लक्ष लागतं. हे एक सकारात्मक चक्र सुरू होतं. म्हणजे सकाळची ही पहिली लढाई जिंकली की आपण दिवसभराच्या बाकीच्या लढायांसाठी तयार होतो. आपण दिवसाला दिवस आपल्याला नाही. अगदी बरोबर. सुरुवातीला त्रास होणारच, मन विरोध करणारच, पण विवेकानंदांच्या मते
मनाला आपला मालक नाही तर सेवक बनवायला हवं. सेवक बनवायला हवं म्हणजे पहिल्या 2-3 आठवड्यांसाठी स्वतःला जबरदस्ती करावी लागेल. पण एखादा शरीराला सवय लागली की मनालाही सवय लागली की मग अलार्मची गरज पडत नाही. तुमचं शरीरच तुम्हाला त्यावेळेस जाग करत हो. तो निश्चय तुमच्यात इतका मुडतो की तो तुमच्या व्यक्तिमत्वाचा भाग बनतो. तर या सगळ्या चर्चेतून आता एक स्पष्ट चित्र उभं राहतंय. आपल्यासमोर 2 मार्ग आहेत. पहिला मार्ग जो आतापर्यंत चालत आलो आहे तो उशिरा उठणं, स्नूज करणं आणि स्वप्नांना फक्त स्वप्नच राहू देणं. हा रस्ता सोपा आहे, आरामदायक आहे, पण याच रस्त्यावर गर्दी ठरवून जाण्याची शक्यता जास्त आहे. आणि दुसरा मार्ग तो थोडा कठीण आहे, जिथे पहाटे 4 वाजेच्या थंड हवेत आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची उष्णता आहे, जिथे जग झोपलेलं असतं आणि आपण आपल्या नशीब लिहित असतो. हा मार्ग सुरुवातीला एकट्याचा असतो, पण याच मार्गावर स्वतःची ओळख निर्माण होते. इतिहास घडवण्यासाठी कोणीही स्नूज बटन दाबलं नाही. खरं आहे, जगात 2 प्रकारचे लोक असतात. एक जे सकाळी उठून नशिबाला दोष देतात आणि दुसरे जे सकाळी उठून स्वतःचं नशीब लिहितात. आपण कोणत्या रांगेत उभं राहायचं हा निर्णय पूर्णपणे आपला आहे आणि हा निर्णय घेण्यासाठी कोणत्याही मोठ्या भाषणाची गरज नाही. का नाही? अजिबात नाही. त्यासाठी फक्त एका छोट्या प्रामाणिक निर्णयाची गरज आहे. निर्णय घ्या की आता बहाणे जिंकणार नाहीत, झोप जिंकणार नाही आणि हा निश्चय फक्त मनात ठेवून नाही चालणार. त्याला कृतीत आणावं लागेल. म्हणजे